उपस्थितांना अभिवादन करून माझ्या वाट्याला आलेल्या 5 मिनिटांचा हा ठेवा मी व्यस्त. कोणत्याही आईचं आपल्या प्रत्येक मुलावर सारखंच प्रेम असतं, तसंच माझं माझ्या कवितांवर. पण आज मी जी कविता वाचणार आहे तिचं माझ्या आयुष्यात एक विशेष स्थान आहे आणि त्याला कारण आहे त्या कवितेमागची पार्श्वभूमी. माझ्या लेकीला तिच्या कोवळ्या वयात काही आव्हानांना सामोरं जावं लागलं. त्या आव्हानांची 4 हात करून ती पार करताना ती आणि मी वेगवेगळ्या मनस्थितीतून गेलो. अनेक भावनांचा कल्लोळ अनुभवला. तिच्या आत्मविश्वासाच्या चिंधड्या झालेल्या मी पाहिल्या. पण सरते शेवटी हा लढा तिने जिंकला आणि शून्य आत्मविश्वासातून आज सिडनीसारख्या शहरात तिने एकटीने संपूर्ण आत्मविश्वासाने आपले पाय रोवले. पण तिच्या या लढ्यात मीही अनेक वेळा संभ्रमावस्था अनुभवली. नकारात्मकतेमुळे मीही घाबरले. त्याच मनस्थितीत कागदावर उतरलेली ही कविता. कवितेचं शीर्षक आहे निग्रह. बदकांच्या गोष्टीतलं कुरूप पिल्लू काय हो माझ्याच वाट्याला. बदकांच्या गोष्टीतलं कुरूप पिल्लू काय हो माझ्याच वाट्याला. हा विचार शिवला एकदाच मनाला, पण बेचैन करून गेला जीवाला. या पिलाला होणारच आहे जाणीव त्याच्यातल्या वेगळेपणाची. या पिलाला होणारच आहे जाणीव त्याच्यातल्या वेगळेपणाची. पटेल त्याला खात्री चांगल्या गुणांची, स्वतःच्या सामर्थ्याची. पण त्यासाठी जायला हवाय थोडा काळ, नंतर पडणारच आहे त्याच्या गळ्यात यशाची माळ. भीती आहे या मधल्या काळाची, कारण पिलू आहे अगदीच अजाण. भीती आहे या मधल्या काळाची, कारण पिलू आहे अगदीच अजाण. या काळात मलाच द्यायचंय बळ, घडवायचंय राजहंस सुजाण. म्हणूनच फेकून द्यायची आहे खंत माझ्यातली मला. म्हणूनच फेकून द्यायची आहे खंत माझ्यातली मला. पिलू आपलं कुरूप नाही, पटवायचंय माझ्याच मनाला. स्वतःला पटवताना करायचंय घट्ट काळीज. स्वतःला पटवताना करायचंय घट्ट काळीज. रुजवायचंय पिलाच्या हृदयात आत्मविश्वासाचं बीज. आहे विश्वास स्वतःवर, आहे विश्वास स्वतःवर. करेल मी सबळ पिलाला. मार्ग दाखवेल तो पाठी राखा, देईल सामर्थ्य भरारी घ्यायला. मार्ग दाखवेल तो पाठी राखा, देईल सामर्थ्य भरारी घ्यायला. धन्यवाद.